नो ईस्ट नो ओवन अशी ही नान रोटी। हॅलो फ्रेंड्स, मी आरतीज किचन अँड मदर्स रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे। तुम्ही पाहू शकता हे तुमच्या समोर जे आहे ते नान रोटी आहे। ही नान रोटी बनवण्यासाठी ईस्टचा वापर वगैरे काही केलेला नाही किंवा ह्याला जास्त वेळ लागलेला नाही, हे झटपट बनलेली आहे। चला तर आपण ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात। तुम्ही पाहू शकता हे किती एकदम फुललेले आहेत। सगळ्यात आधी एक मोठा बोल घ्यायचा आहे, ह्याच्यामध्ये 500 ग्रॅम दही घालायचं आहे। दहीचा वापर केल्याने नान खूप फुलून येतात आणि चवीला पण छान लागतात। आता ह्याच्यामध्ये 200 मिली पाणी घालायचं आहे। पाणी गरम किंवा थंड घ्यायचं नाही, रूम टेम्परेचरवरचंच पाणी घ्यायचं आहे। आता हे व्यवस्थित मिक्स करायचं। लगेचच ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मीठ घालून घ्यायचं आहे। आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर ह्याच्यावरती एक चाळण ठेवायची आणि हा अर्धा किलो मैदा आहे तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे। मैदा चांगला चाळून घ्यायचा। मैदा चाळून झाला की लगेचच ह्याच्यामध्ये 15 ग्रॅम म्हणजे 1.5 चमचे बेकिंग पावडर घालून घ्यायचे। आता हे सगळं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये दुसऱ्या पाण्याची वगैरे काही गरज नाही, ह्या पदार्थांच्या मध्येच हे पीठ चांगलं मळून होतं। पिठावर दाब देत जेवढे तुम्ही मळाल तेवढे हे नान बनायला खूप छान होतात। या अशा पद्धतीने दाब देत देत पीठ मळून घ्यायचं आहे। आता पीठ मळून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे। थोडं थोडं करून तेल लावायचं। पिठाला सगळीकडे तेल लागले जाईल अशा पद्धतीने लावून घ्यायचं। नान चांगले फुललेले आणि एकदम स्पंजी आणि मऊसूत बनण्यासाठी पीठ खूपच मळायला लागते। थोडा वेळ बाउलमध्ये मळल्यानंतर आता हाताने हे आला असं करून घ्यायचे। आता पुन्हा एकदा हे पीठ एका बोर्डवर मी मळून घेणार आहे। पीठ मळताना अधूनमधून थोडंसं तेल लावून ह्याला मळून घ्यायचं। पीठ बोर्डवर मळून झाल्यानंतर बाउलमध्ये ठेवून वरून तेल लावून ह्याला कपड्याने झाकायचं आणि वरती झाकण ठेवायचं। आता गॅसवर एक तवा ठेवून घ्यायचा आहे। नॉनस्टिक तवाच घ्या। ह्या तव्याला एकदम कडक तापवून घ्यायचं। आता थोडंसं बाउलमध्ये पीठ घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला हाताला तेल लावून छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत। एक एक करून गोळे बनल्यानंतर पिठामध्ये डीप करून ह्याला जाडसर लाटून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता ही लाटलेली जी रोटी आहे ती इतकी जाड असावी। इतक्याच जाडसर आकारामध्ये बाकीच्या पण रोटी लाटून घ्यायच्या आहेत। तुमच्या तवा किंवा पॅनमध्ये एका वेळेला जितक्या रोटी भाजता येतील तेवढ्याच लाटून घ्यायच्या आणि भाजून घ्यायच्या। तवा एकदम जास्त कडक तापलेला आहे, त्याच्यामुळे गॅस आता लो फ्लेमवर थोडा करून घ्यायचा आणि रोट्यांना जेव्हा बारीक बारीक फुगे येतात त्याच वेळेला ह्यांना परतून घ्यायचे। 1 ते 1.5 मिनिटांच्या आत ह्याला फुगे यायला चालू होतात। तुम्ही पाहू शकता मी थोडेसे फुगे आल्यानंतरच ह्याला परतते। पुन्हा गॅस मीडियम फ्लेमवर करून रोट्या जास्त टमटमीत फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत। दोन्ही बाजूनी चांगल्या भाजून घ्यायच्या। रोटी चांगल्या काटोकाट जर फुलल्या तर त्या आतून पण चांगल्या भाजल्या जातात। अशाच पद्धतीने मी बाकीच्या पण रोट्या भाजून घेतल्यात। आता हे बटर नान रोटी आहे, त्याच्यामुळे 100 ते 150 ग्रॅम मी बटर घेतले आणि आता ते मी वितळून घेणार आहे। तुम्ही पाहू शकता ही लाटलेली जी रोटी आहे ती इतकी जाड असावी। इतक्याच जाडसर आकारामध्ये बाकीच्या पण रोट्या लाटून घ्यायच्या आहेत। आता हे बटर नान रोटी आहे, त्याच्यामुळे 100 ते 150 ग्रॅम मी बटर घेतले आणि आता ते मी वितळून घेणार आहे।
वितळलेल्या बटरमध्ये एक मूठ भरून कोथिंबीर चिरून टाकायची आहे। हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक एक करून सर्व रोट्यांना हे सगळं बटर लावून घ्यायचे। सर्व रोट्यांना बटर लावून झाले। बटर नान रोटी बनवून तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा।